मी दीपक सूर्यवंशी यवतमाळमधून उमरखेडमधला आहे. तर मला कमरेचा त्रास होता, सियाटिकाचा. तर मी फेसबुकवरती असं बघत सरांचं भेटलं मला. तर त्यांच्या ॲड्रेसवर इथं त्यांना फोन केला आणि ॲड्रेसवर इथं आलो. इथं आल्याच्यानंतर मला कमरेचा भयंकर त्रास होता. इथं आल्याच्यानंतर सुरुवातीला कमरेचा त्रास होता, डोक्याचा त्रास होता. पहिल्याच भेटीत, सराच्या पहिल्याच भेटीत कमरेचा 50% कमी झाला आणि डोक्याचा अजिबात काहीच नाही. आणि आता तिसरं सेशन आहे आजचं. बऱ्यापैकी म्हणजे 80-90% आराम आहे. पहिले व्यायाम नाही केला मग काय व्हायचं डोक्याचं? व्यायाम नाही केला तर डोकं दुखायचं, असं व्हायचं की वाटायचं की मळमळ होईल, उलटी होईल. आता पण पहिल्याच भेटीत ते बिलकुल कमीच झालं. एक्सरसाइज नाही तर रोज एक्सरसाइज करायला लागायची. बरं, मग आता गेल्यापासून व्यायाम न करता पण ते कमी झालं? आता जवळपास 15 दिवस व्यायाम नाही काहीच. पहिलं वागता किती यायचं तुम्हाला कमरेतनं? कमरेतनं वागता यायचं नाही. किती दिवसापूर्वी वाकले होते कमरेतनं? 2 वर्षापासून. आता एकदा वाकून दाखवा बरी, भाऊ कशी इम्प्रूव्हमेंट. दुखते कमरेत दादा? नाही. औषध गोळ्या काय खाल्ल्या? औषध गोळ्या नाही काहीच नाही, फक्त सरांची ट्रीटमेंट. ओके, थँक्यू.